आणि एक तुमका युनिक गोष्ट दाखवते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मेहंदीचे कोण बघला असतात. आता दिव्या आमचा ना मेहंदी काढताना एकदम जबरदस्त वेगळीच मेहंदी आहे. कसली आहे दिव्या? निळ्या कलरची. मी तर पहिल्यांदा बघतोय. तर कसे काय म्हणते, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होते एकदम उशिरा. आज तर बऱ्याच दिवसानंतर उशिरा ब्लॉग चालू झालेला आहे आणि वाजलेत करेक्ट 8:50. आता मी या ब्लॉग साठी सुद्धा घाई करतोय, पण म्हणजे जोपर्यंत मी दिवसभरात काही शूट करत नाही ना, ब्लॉग असेल नाही तर काय पण असू दे, आता खूप दिवस करतोय ना, मला असं थोडक्यात व्यसन लागल्यासारखा झालाय या गोष्टीचा, की मला धडधड होत राहते जोपर्यंत शूट करत नाही तोपर्यंत. तर चांगल्या गोष्टीचं व्यसन आहे माझ्यासाठी, तरी चांगली गोष्ट आहे एकदम. तर प्रत्येकाने असंच कुठच्या ना कुठच्या चांगल्या गोष्टीचं व्यसन लावून घ्या. नंतर म्हणजे असं वाटलं पाहिजे तुम्हाला की अरे आज असं केलं नाही कशाला मी. आणि मला पण तसंच वाटत राहते की अजूनपर्यंत ब्लॉग शूट झालेला नाही ना, एकदम धावपळ. खरं तर लवकरच होणार होता चालू, पण मी भाड्याला गेलो त्याच्यामुळे उशीर झाला. आणि आज मी आईला नाश्ता करायला सांगितला होता. तर खरं तर आता खूपच वेळ झालाय, 8:50 म्हणजे जेवायचा टायमिंग झालाय, पण आई माझ्यासाठी थांबून राहिली कारण तिला माहिती होता मी आल्यानंतर ब्लॉग रेकॉर्ड करणार आहे म्हणून. सो जाऊया वरच्या घरी. आणि मी याच्या अगोदर खाणार तरी कोण मंडई. सो जाऊया वरच्या घरी आणि बघूया कितपर्यंत प्रोग्रेस आली आईची. आता थोड्या वेळ जेवायचा टाइम झालाय. लेट्स गो. मंडळी फायनली वरच्या घरी आलो आणि ही बघा आई. आणि आता आईला विचारा काय नाश्ता बनवते. किचन मध्ये तर आलोय आमच्या चुलीकडे. काय बनवत आई? टाइम किती झाला तर सांग. टायमिंग भरपूरच झालं मंडई. आता बनवते आप्पे बनवते. सो हे बघा, खरं तर रेसिपीज बनणार होती, तर मला यायला आता उशीर झाला त्याच्यामुळे गडबड झाली. हा गेला भाड्याला, त्याच्यामुळे भाडं आलंय. सो आईने बनवून ऑलरेडी रेडीच करून ठेवलं. तर काय काय घातलं? अर्धा पाऊण तास मुरत ठेवावं लागतं. काय काय घातलं याच्यात? याच्यात बारीक रवा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दही. आणि दही यांचं सगळ्यांचं मिश्रण. आणि किती वेळ लागतंय बॅटर बनाक? तरी अर्धा पाऊण तास लागतो. रवा तो भिजावा लागतो. सो परत एकदा रेसिपी बनवू नंतर. सो आता रिझल्ट बघूया कशा प्रकारे येतोय. आपला भांडा इकडे सेट झालेला आहे आप्प्यांचा. आधी साईडचे घालून घेऊया. असं काय असतं का साईडच्या अगोदर घालूचं? वरतीच हे लागतं, गॅस लागतं ना. हा, त्याच्यामुळे ते लवकर तापतात. नाहीतर मग बाहेरचे घालेपर्यंत त्याच्यात खराब पडते. इन्स्टंट आप्पे झटपट आणि इन्स्टंट. आणि खाऊक तर म्हणजे जबरदस्तच मजा येतात. माझे तर फेवरेट असतं. आई विचारा. चटणी बनवून तयार आहे. चटणी पण बनवून रेडी झाली. तो सध्या असंच असतं, भाडे असल्यामुळे गडबड असता एकदम. एक ठरवलं तर करून मिळणार नाही कुठचीच गोष्ट. दिवसाचा पण मी मंदिरांचे म्हणजे ब्लॉग शूट केलेत ना म्हणजे ते भाडी वगैरे ऍडजस्ट करून करतोय. काय सगळं ऍडजस्ट करत करत होता, पण करते काय पण होऊन दे. दिवसभरात एक व्हिडिओ करतेच, किती पण संकट येऊ नाही तर काय पण येऊ दे. आणि जोपर्यंत करणं नाही, या मोबाईल मध्ये काय रेकॉर्ड होणार नाही तोपर्यंत घरात पण वातावरण एकदम शांत असतं. चैन नाही वाटणार. रोजची सवय झालेली आहे ती माझ्यासारखी. थँका पण सेम टू सेम. रात्री काय करीपर्यंत पण चैन नाही. सकाळी 8 कधी वाजतात आणि कधी बघतो. ते बघा भांडण एकदम जबरदस्त असतं आणि झटपट रेडी होते त्याच्यात. एकदम जबरदस्त. थोडक्यात तप्पम सारखी ना आई. बघूया आता किती वेळात हे रेडी होतं. हे बघा आईने परतायला पण घेतले. भारी आहे ना भांडण. मस्त आहे ना भांडण. खूप जुना म्हणते आमचा नाही. आणि बरेच वेळा कमेंट असता नंतर ना आई करीत राहता. मग लहानपणापासून सवय येतं ना आई बोलत. सवयीचे परिणाम खूप वेळा ऐकलं असतं. मी जास्तीत जास्त याच बोलते ना आई. आता म्हणजे तुम्ही बघू शकता की ते मस्त परत आहेत एकदम जबरदस्त. एका वेळेचे काढून झालेले आहेत, ते सेकंड टाइमचे आहेत म्हणजे. पण भारी नाही एकदम. पटापट रेडी करूया म्हणजे. भूक तर लागली आहे जबरदस्त, पण टाइम झालेला जेवचो आणि नाश्त्याचा टाइम नाही ना आई. आमचं जेवचं तसं काय नसतं. आम्ही लेट पण जेवतो कधी कधी, त्याच्यामुळे काय विषय नाही. नाश्ता केला तर उशिरा जेवायचा. असं दिवस एकदम मजेत घालवायचो काय आई. असं काय नसतं जेवणाचा टाइम टेबल.
वाटला करून खायचा, उद्याचा कोणी बघणार. असता जेवणाचा टाइम टेबल, पण तो आमचं नाही. आज वाटला आज करून खायचं, उद्यावर डिपेंड राहायचं नाही. यांचे संस्कार आमच्यावर येले, त्याच्यामुळे आम्ही असे असो. उद्याचा कोणी सांगाक नाही. यस, खयची गोष्ट कधी घडत काय सांगू शकणच नाही. त्यापेक्षा आज मध्ये समाधानी राहायचा, खाऊन पिऊन मजेत राहायचं आज मध्ये. फायनली मंडळी आपले रेडी झालेले आहेत खाण्यासाठी, आणि तुम्ही बघू शकता ही चटणी आहे आणि इकडे आप्पे. तर पप्पांना आणि देऊन येऊया. इकडे मंडळी प्रसादाचे बाबा आहेत, इकडे पप्पा. खाऊन बघा कसं झालं सांगा. टाइम जरा नाश्त्याचा चुकायचो आलो आमचो. टाइम कधी वाजता काय म्हटलं? आप्पे भारी आले, भारी आले. एक नंबर. खाऊन बघा बरे आलेत काय? या मंडळी खायला बरे आले. काय सांगताय? या मंडळी खायला, आप्पे खायला या मंडळी. या मंडळी पहिले तुम्हाला, नंतर आम्हाला. गेले गावाला कसं. सो आई पण आली इकडे, आणि आईला खाऊन बघू दे आधी, नंतर आपण खाऊया. दिव्यान घेतल्या म्हणते तू नाही खाऊतोस. मग खाऊन आता केलं असते आईने केलं, आई गाडी खाऊन बघू दे. थंडत मानायचं तोंड मस्त. मस्त आलं, जबरदस्त. झटपट झटपट आणि पटपट. किती मिनिटात रेडी झालेत बघा. आम्ही चालू केलं करेक्ट किती वाजता चालू केलं आई? अर्ध्या तासात होतं. अर्ध्या तासात झाले ना? अर्ध्या तासातच झालेत करेक्ट. पाव किलो तितके झाले, म्हणजे एका टायमात चाय बरोबर आपण खाऊ शकतो. होय, मस्त. आता खाऊया. गेलो तुमका हा करा. मंडळी नाश्ता तर करून झाला, आणि आता जेवचं मोठं प्रॉब्लेम. सगळेच जण म्हणतात मी नाही जेवणे, मी नाही जेवणे, मी नाही जेवणे. म्हणतो काय गोडीला जेवण झालेला तासात. आणि एकदम युनिक गोष्ट दाखवते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मेहंदीचे कोण बघला असतात. आता दिव्या आमचा ना मेहंदी काढताना एकदम जबरदस्त वेगळीच मेहंदी आहे. कसली आहे दिव्या? निळ्या कलरची. मी तर पहिल्यांदा बघतोय. सो ही बघा निळ्या कलरची मेहंदी. बघूया तरी दिव्याची आजची डिझाईन काय. ऑर्डर करायची असेल सांगा. येऊ जा तरी ते वाटतं तुका? मी पहिल्यांदा लावतोय. ती पहिल्यांदा झालं. झटपट मेहंदी आहे. हे फास्ट झाला काय? रिझल्ट कधी कळतलो? ते तासभरात सुटताय. व्हेरी व्हेरी जबरदस्त. बघूया तो उजेड येता का? आईचे डोळे तपासून घे. माझा चष्मा पण मी लावलाय नाही, मला जमणार नाही चष्मा लावून. हा, कालच्या याच्यावरती कमेंट आहे मंडळी, आईचे डोळे तपासून घे. आणि तुम्ही पण मका चष्मा लावलाय काय काय वेगळाच दिसतं, त्याच्यामुळे मी लाय नाही. आणि तुम्ही कमेंट करत होता मंडळी की ब्लॉग एकदम छोटे होत आहेत, थोडे मोठे कर म्हणून. तर आमचा कसा डेली ब्लॉग आहेत ना मंडळी, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम 20-20 मिनिटाचा रेग्युलर रोज आमचाच दाखवत राहिलो तर तुम्ही कंटाळणार. आता रेग्युलर ब्लॉग करतोय त्याच्यामुळे थोडक्यात ब्लॉग असतात, कारण रेग्युलर मी माझाच दाखवतो. बाहेर खाई गेला होता मग मोठे होतात. मग बघितला तुम्ही 17 मिनिटं 18 मिनिटं असे होतात. घरातलं काय आम्ही पण दुसऱ्याचं बघायला तर कंटाळतो, त्याच्यामुळे तुम्ही कंटाळताय. त्याचं रोज जेवणाचंच दाखवतात, रोज घरातलेच गोष्टी दाखवतात. असा होता म्हणून ते थोडक्यात असतं थोडं. आणि बरेच जण आहेत ना मंडळी, त्यांना जसे आम्ही आहोत ना, आम्हाला बघायची सवय झालेली आहे, तर त्यांचा एकदम जबरदस्त सपोर्ट असतो आणि त्यांना चांगलं वाटतं मस्त. आणि अजून एक कमेंट होती, दिव्या मोठा काय बाबू मोठं? तर दिव्या मोठा, बाबू लहान सगळ्यात. आणि दिव्याचा कॉलेज पूर्ण झाला, त्याच्यामुळे दिव्या कॉलेजात जाणार आहे. हा, B.Com झाला आता त्याचा कम्प्लीट झाला. फक्त बाबू एकच आहे, त्याचा कॉलेज चालू आहे. यस. आणि रेडियम पण शिकता, म्हणजे दोन्ही चालू आहेत एकत्रच. हळूहळू चालू आहे. आता जेवचा काय करूया? जेवचा चाललाय, जेवूया काय नको, जेवूया काय नको. जेवूया आता, केलंच तो व्हायचं. पप्पा नको, दिव्याक नको, दोघांका पण नको, बाबूक डाळ म्हणा नको. असं झालेलं असं का. चला, जेवण आपला रेडी झालेला आहे आणि आज जेवायला या भाजी डाळ भात. आणि इकडे आई, बाबू आणि मी, आम्ही तिघच जण जेवतोय. या जेवायला, बाकी त्यांना काय जेवण नको. नाश्ता जड झालेला आहे. डाळ जड झाली. डाळ जड जाऊन नाश्ता जड झाला. ऐक चालता काय
या जेवायला. फायनली जेवण वगैरे झालं आणि आलोय खालच्या घरी परत एकदा आणि वाजलेत करेक्ट 10:27 झालेत. तर 10:30 होतच आलेत. सो आता जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.